नाराजीच्या चर्चांनंतर अजित पवार आज पहिल्यांदा नाशिक दौऱ्यावर. कळवणमध्ये आज शेतकरी संवाद मेळावा. नाशिकच्या राष्ट्रवादी कार्यालयात अजित पवार गाठीभेटीही घेणार. दिल्लीमध्ये राहुल गांधी शरद पवार खरगेंमध्ये बैठक. इंडिया आघाडीच्या पुढील बैठकीबाबत तसंच महाराष्ट्रातील जागावाटपावरही चर्चा. सूत्रांची माहिती. उद्धव ठाकरेंचे आभार माना नाहीतर कोरोना काळात तुम्ही लिहायला वाचायलाही शिल्लक राहिला नसता. सुषमा अंधारेंची बावनकुळेंवर टीका. बीडमध्ये मध्यरात्री जरांगे पाटलांची सभा संपन्न. ओबीसी आरक्षणाला एक टक्काही धक्का नको. मात्र आमच्या हक्काचं आरक्षण आम्हाला द्या जरांगेंची मागणी. सरसेनापती संताजी घोरपडे साखर कारखाना मनी लॉन्ड्रिंग प्रकरणी मुश्रीफांच्या सीएचा जामीन अर्ज फेटाळला. मुश्रीफांसह मुलांनी शेतकऱ्यांची फसवणूक केल्याचं कोर्टाचं निरीक्षण. कुणबी प्रमाणपत्र समितीचा 11 ऑक्टोबर ते 23 ऑक्टोबर मराठवाडा दौरा. पुरावे देण्याचं समितीचं नागरिकांना आवाहन. त्रिसदस्यीय समितीकडून नांदेड शासकीय रुग्णालय प्रशासनाला क्लीन चिट. वेळेपूर्वी जन्मल्यानं आणि अत्यवस्थ रुग्णांनी उपचारांना प्रतिसाद न दिल्यानं मृत्यू. समितीचा अहवालातील माहिती हाती. नितीन गडकरी धमकी प्रकरणातील आरोपीनं तुरुंगात लोखंडी तार गिळली. आरोपी जयेश पुजारी रुग्णालयात दाखल. प्रकृती धोक्याबाहेर. उद्धव ठाकरे आज संभाजीनगर जालना शिर्डी लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेणार. शिर्डी लोकसभेच्या उमेदवाराबाबत आज आढावा घेतला जाणार. ठाकरे गटाच्या लोकाधिकार समितीची आज बैठक. ठाकरे अनिल देसाई सुनील शिंदे आणि विलास पोतनीस उपस्थित राहणार. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर ही महत्वाची बैठक. नागपुरात पूरग्रस्तांची मदत लाटण्यासाठी 7000 बोगस अर्ज. प्रशासनाकडून मदतीसाठी आलेले खोटे अर्ज बाद. छत्रपती संभाजीनगरमध्ये ऑक्टोबर महिन्यातच 63 टँकरनं पाणीपुरवठा तर संपूर्ण मराठवाड्यात 700 टँकरद्वारे पाणीपुरवठा सुरू. महाविकास आघाडीच्या समन्वय समितीसाठी काँग्रेस 3 नव्या नेत्यांची नावं देणार. पटोलेंनी दिलेल्या नावावर शिक्कामोर्तब नाही. केंद्रीय नेत्यांकडून लवकरच नवी नावं सुचवली जाणार. रत्नागिरीतील बारसू रिफायनरी 3 टप्प्यात होणार. केंद्र सरकारची रिफायनरीच्या तज्ज्ञांसोबत चर्चा. सौदी अरामको आणि युएईच्या माध्यमातून योजना विकसित होणार. 2000 रुपयांच्या नोटा जमा करण्याची मुदत आज संपणार. उद्यापासून बँकेत किंवा पोस्टाऐवजी आरबीआयच्या 19 कार्यालयांमध्ये 2000 च्या नोटा जमा कराव्या लागणार.